पजेसिव प्रोनाउन पाहूया। पजेसिव प्रोनाउन म्हणजे मालकी दर्शक सर्वनाम। मालकी दर्शवण्यासाठी काही शब्द वापरले जातात, जसे की माय हाउस। या हाउस या नामावर मालकी दर्शवण्यासाठी माय हा शब्द वापरलेला आहे। तर माय हा शब्द नामाच्या आधी वापरलेला आहे म्हणून तो ऍडजेक्टिव्ह होतो। कारण हाउस कोणाचं आहे? माय म्हणजे माझे। तर माझे हा शब्द हाउस वर मालकी दाखवतो, पजेशन दाखवतो, ताबा दाखवतो, म्हणून त्याला पजेसिव ऍडजेक्टिव्ह म्हटलेले। नामाच्या आधी येणारा आणि नामावर मालकी दाखवणारा जो शब्द असतो तो पजेसिव ऍडजेक्टिव्ह असतो। तर माय या शब्दाचा अर्थ माझा असा आहे आणि माईन याही शब्दाचा अर्थ माझा असा आहे। आपण या आधीच्या व्हिडिओमध्ये पाहिलं होतं की माय हे ऍडजेक्टिव्ह आहे आणि हे फक्त नामाच्या आधीच वापरता येते। हे जे पजेसिव ऍडजेक्टिव्ह आहे, माय, हिज, हर, आवर, युअर, देअर, हे नामाच्या आधी वापरले जातात आणि पजेसिव प्रोनाउन हे वापरताना आपण त्यांच्यानंतर नाम वापरू शकत नाही। नाम न वापरता त्यांचा वापर केला जातो। माईन, हिज, पा हिज दोन्ही ठिकाणी आहे, पजेसिव प्रोनाउन म्हणून सुद्धा कार्य करतं आणि पजेसिव ऍडजेक्टिव्ह म्हणून नामाच्या आधी सुद्धा ते येऊ शकत। पजेसिव प्रोनाउन आहे हर्स, पा हिज म्हणजे त्याचा, त्याची, त्याचे। जसं माय आणि माईन यांचा अर्थ माझा, माझी, माझे होतो, हिजचा अर्थ त्याचा, त्याची, त्याचे। हर आणि हर्स या दोघांचे अर्थ सारखे आहेत, तिचा, तिची, तिचे। पण यस प्रत्यय लावून प्रोनाउन तयार होत असत आणि हरला जर यस नसेल तर ते पजेसिव ऍडजेक्टिव्ह चे कार्य करते। त्याच्यानंतर आवर आणि आर्स, आमचा, आमची, आमचे किंवा आपला, आपली, आपले। आवरच्या नंतर आपण नाम वापरू शकतो किंवा नामाच्या आधी आपण आवर वापरू शकतो, पण आवर्सच्या नंतर मात्र नाम मुळीच वापरलं जात नाही। युअर्स म्हणजे तुझा, तुझी, तुझे, युअर किंवा युअर्स या दोघांचे अर्थ सारखे। पण अर्थाला हे दोन्ही पजेसिव प्रोनाउन आणि पजेसिव ऍडजेक्टिव्ह सारखे असतात, फक्त फरक त्यांच्या वापरामध्ये असतो। इथे देअर्स आणि इथे देअर, त्यांचा, त्यांची, त्यांचे अर्थ सारखाच आहे। आता यांचा वापर वाक्यामध्ये कसा होतो पहा। दिस इज माय हाऊस, हे माझे घर आहे। माझे घर, घराच्या आधी तुम्ही माझा, माझी, माझे हे पजेसिव ऍडजेक्टिव्ह वापरले, नामाच्या आधी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला। आणि जो नामाबद्दल विशेष माहिती सांगतो, घर कोणाचं आहे? माझं आहे। तर घराची मालकी दाखवणारा, घराचं विशेषपण दाखवणारा, विशेषत्व दाखवणारा शब्द आहे म्हणून हा पजेसिव ऍडजेक्टिव्ह म्हटलं जातं। आता याच वाक्याला आपण थोड्याशा वेगळ्या शब्दात सांगू। दिस हाऊस, हे घर माझे आहे। आता इथं माईन म्हणजे माझे, हे घर माझे आहे आणि इथं हे माझे घर आहे। इथं माझे घर म्हटलेलं आहे आणि इथं घर माझे आहे असं म्हटलेलं आहे। तर माईन हे पजेसिव प्रोनाउन झालं कारण याच्या नंतर नाम आपण वापरलेलं नाही, इथं आधी वापरलेलं आहे आणि त्या नामासाठीच तो शब्द, म्हणजे नामाबद्दलच आपल्याला माहिती देत आहे, पण तो पजेसिव ऍडजेक्टिव्ह नाही। तर इथं हे नाउन आहे आणि इथलं दिस मात्र इथं ऍडजेक्टिव्ह व्हायला हवी, तर नामाच्या आधी ऍडजेक्टिव्ह येत असतं, लक्षात ठेवा, नामाबद्दल माहिती सांगणार। तर माय हे ऍडजेक्टिव्ह आहे, याच्यानंतर नेहमी आपल्याला एखादं नाउन वापरावं लागेल। माय फादर, माय मदर, माय ब्रदर, माय हाऊस, माय कंट्री, माय बॅग, माय सेल फोन। त
तर माय या शब्दानंतर नेहमी नामाचा वापर करावा लागतो। आणि माइंड या शब्दानंतर तुम्हाला नाम वापरायची गरज नाही। दिस इज माइंड, हे माझं आहे। दिस हाउस इज माइंड, हे माझं घर आहे किंवा हे घर माझं आहे। त्याच्यानंतर सेकंड सेंटेन्स पहा, आवर कंट्री इज ग्रेट। कंट्री हे नाम असल्यामुळे आवरला आपल्याला ऍडजेक्टिव्ह म्हणावं लागतं, पॉझिटिव्ह ऍडजेक्टिव्ह आर। यांच्या ऍडजेक्टिव्हच्या नंतर नाम असतात, आपण इथं आवरच्या नंतर कंट्री हे नाम घेतलेलं आहे। आवर कंट्री इज ग्रेट, आपला देश, आवर कंट्री म्हणजे आपला देश महान आहे, आपला देश महान आहे। आणि या ठिकाणी आवर्स इज ए ग्रेट कंट्री, इथे आपला महान देश आहे, आपला देश महान आहे आणि आपला महान देश आहे। वाक्यामध्ये अर्थ तोच आहे, फक्त आपण शब्दांची जागा बदललेली आहे। इथे आवर कंट्री, तर हे कंट्री आपण काय केलंय, ह्या ग्रेटच्या नंतर या ठिकाणी टाकलंय। मग याच्यानंतरचं नाम आपण काढून टाकलं तर याला आपल्याला सर्वनाम करावं लागेल, कारण नाम नसेल तर ते सर्वनाम म्हणून कार्य करायला लागतं, असं आहे। त्याच्यानंतर नाम नसेल तर ते सर्वनाम म्हणून कार्य करतं। आवर्स इज ए ग्रेट कंट्री, तर हे जे प्रोनाऊन आहे माइन, हिज, हर्स, आवर्स, युअर्स, देअर्स, यांच्यानंतर कधीच नाम वापरलं जात नाही। त्याच्यानंतर बाय, युअर सेलफोन इज कॉस्टली। युअर सेलफोन, सेलफोन नाम आहे, युअर हे त्याचं ऍडजेक्टिव्ह झालं। तुझा सेलफोन कॉस्टली म्हणजे काय, महाग, तुझा सेलफोन महाग आहे। आणि इथे काय केलं मग, लक्ष द्या, सेलफोन युअरच्या नंतर जे सेलफोन आहे ते इथून काढलं आपण, तर युअरचं युअर्स होईल, युअर्स झालं, कारण युअरच्या नंतर आपल्याला जर नाम लिहायचं नसेल तर आपल्याला त्याला सर्वनाम करावं लागेल, म्हणजे ह्या ऍडजेक्टिव्हचा आपल्याला पॉझेसिव्ह प्रोनाऊन करावा लागेल। युअर्स इज ए कॉस्टली सेलफोन, हा कॉस्टली जे आहे हा ऍडजेक्टिव्ह आहे, आणि ऍडजेक्टिव्हच्या नंतर आपण नाम लिहून टाकले या ठिकाणी, म्हणजे इकडचं नाऊन आपण तिकडे ट्रान्सफर केलं, पण इथलं नाम निघून गेल्यामुळे आपल्याला इथं सर्वनाम लिहावं लागलेलं आहे। तर युअर्स इज ए कॉस्टली सेलफोन, हे वाक्य काय म्हणतं, युअर सेलफोन म्हणजे तुझा सेलफोन महाग आहे आणि तुझा महाग सेलफोन आहे। वाक्याचा अर्थ तो ते फक्त सांगायची पद्धत वेगवेगळी आहे, बाकी काही। आणि ही सांगायची पद्धत वेगळी का झाली, कारण इथं युअर हे ऍडजेक्टिव्ह आहे आणि इथं युअर्स हे पॉझेसिव्ह प्रोनाऊन आहे, ते पॉझेसिव्ह ऍडजेक्टिव्ह, ते पॉझेसिव्ह प्रोनाऊन। त्याच्यानंतर बा, हर हाऊस तिचे घर, हाऊसच्या आधी हर आलं म्हणजे ते ऍडजेक्टिव्ह, हर हाऊस तिचे घर। हर हाऊस इज स्मॉलर दॅन युअर्स, तिचे घर तुझ्या पेक्षा म्हणजे तुझ्या घरापेक्षा, लक्ष द्या इथे युअर्सचा अर्थ काय घ्यायचा, युअर हाऊस असा घ्यायचा। पण या युअर्स नंतर हाऊस आहे का, हे हाऊस नाही म्हणून याला यस लावलेले, लक्षात घ्या हे यस कशाचं आहे, हे हाऊस नसल्याचं आहे, पण अर्थ तसंच आहे अगदी, कारण तुलना कशाची आहे, घराची तुलना आहे दोघांच्या। हर हाऊस इज स्मॉलर, तिचं घर लहान आहे, दॅन युअर हाऊस असं म्हणताना आपण फक्त युअर्स म्हटलेलं आहे, युअर हाऊस नाही म्हटलं। अर्थ पण, अर्थ काय घ्यायचा, युअर हाऊस असंच घ्यायचा, तुझ्या घरापेक्षा तिचं घर हे लहान आहे। मग युअर हाऊस असं न लिहिता डायरेक्ट युअर्स हे सर्वनाम लिहिलं जातं, कारण हाऊस हा शब्द दोन वेळेस रिपीट केला जात नाही। इंग्रजीमध्ये एकच शब्द दोन वेळेस रिपीट केला जात नाही, रिपिटेशन टाळलं जातं ते। मग हे टाळण्यासाठी आपल्याला युअर हाऊसचं हाऊस काढून युअरलाच यस लावून इथं आपण वापरलं तर चालतं ते। त्याच्यामध्ये युअर हाऊस असाच अर्थ आपण घ्यायचा असतो। तर तिचं घर तुझ्यापेक्षा लहान आहे, छोटं आहे, तुझ्यापेक्षा म्हणजेच तुझ्या घरापेक्षा। आपण घराची तुलना
घराशीच करू शकतो, व्यक्तीशी नाही. आता ही वाक्य पहा, युअर हाऊस, इथं युअर्स आपण काय केलं, युअर हाऊस केलं, ठीक आहे. युअर हाऊस इज बिगर दॅन हर हाऊस म्हणायचे आहे की हर्स म्हटलं आपण. तुझं घर तिच्या घरापेक्षा अधिक मोठं आहे, तिचं घर लहान आहे, तुझं घर मोठं आहे, आपल्याला हे असं सांगायचंय. तर युअर हाऊस, तुझं घर तिच्यापेक्षा, म्हणजे तिच्या घरापेक्षा, ह्या हर्सचा अर्थ काय आहे, हर हाऊस असा आहे असा घ्यायचा असतो हर्स. म्हणजे इथं हर्स आणि पुन्हा हाऊस लिहू शकत नाही, हर्स हाऊस नाही म्हणताय. तुम्हाला जर हाऊस लिहायचं असेल, वापरायचं असेल, ते हर यस काढून टाकावं लागतं, आणि यस ठेवायचं असेल तर हाऊसला काढून टाकावं लागतं, असं आहे. युअर हाऊस इज बिगर दॅन हर्स असंच म्हटलं जात. पा म्हणजे थोडक्यात काय, इथे पझेसिव्ह ऍब्जेक्टिव्ह हे एखाद्या नामावर ताबा दर्शवत असेल आणि त्या नामाची तुलना चाललेली असेल, घराची तुलना, दोघांच्या घराची, हा एक मालक आहे हर आणि इथं युअर हा एक मालक आहे घराचा, दोघांचे दोन घर आहेत, आपण दोन घरांची तुलना करतोय. मग अशा वेळेस जेव्हा इकडे पझेसिव्ह ऍब्जेक्टिव्ह असतात तेव्हा इकडे पझेसिव्ह प्रोनाऊन वापरले जातात. इथे पहा, इथे पझेसिव्ह ऍब्जेक्टिव्ह आहे आणि इकडे पझेसिव्ह प्रोनाऊन वापरलेले आहे. हे डिग्रीच्या वाक्यामध्ये या पद्धतीनं एकीकडे पझेसिव्ह ऍब्जेक्टिव्ह तर दॅनच्या नंतर किंवा पॉझिटिव्ह डिग्रीमध्ये ॲजच्या नंतर पझेसिव्ह प्रोनाऊन वापरले जाते, यस प्रत्यय लावून वगैरे, किंवा माइन, हिज, हर्स, आवर्स, युअर्स, देअर हे शेवटी वापरले जातात. तर हे सहसा डिग्रीच्या वाक्यामध्ये असे म्हणजे केले जाते, असा वापर केला जातो, ठीक आहे. आता आपण रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन आणि एम्फॅटिक प्रोनाऊन यांचा एकत्र अभ्यास करू, एकत्र पाहूया. हा इंग्लिशमध्ये ज्या शब्दांना सेल्फ किंवा सेल्फ, सेल्फ किंवा सेल्फ म्हणजे काय, स्वतः, सेल्फ म्हणजे स्वतः. तर ज्या शब्दांना सेल्फ किंवा सेल्फ प्रत्यय लागलेला असतो त्या शब्दांना रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन किंवा एम्फॅटिक प्रोनाऊन असे म्हणतात. फॉर एक्झाम्पल, आय पासून आपण माय सेल्फ हे सर्वनाम तयार करतो. आय म्हणजे मी, जेव्हा मी म्हणतो मी स्वतः हे काम केलं तेव्हा आपल्याला मी स्वतः म्हणजे आय साठी माय सेल्फ वापरावं लागतं. तर सेल्फ लावल्यानंतर तो व्यक्ती स्वतः असतो, आय माय सेल्फ. इथं माय सेल्फ म्हणजे मी स्वतः, ही पासून हिमसेल्फ तो स्वतः, त्याचप्रमाणे शी हर सेल्फ ती स्वतः, इट म्हणजे तो ती ते, तर तो स्वतः ती स्वतः ते स्वतः वगैरे वगैरे. त्याच्यानंतर वन, वन म्हणजे कोणीही व्यक्ती किंवा एखादा व्यक्ती, तर वन सेल्फ म्हणजे एखादा व्यक्ती स्वतः. त्याच्यानंतर यू, यू म्हणजे तू किंवा तुम्ही, यू हे दोन्ही वचने आहे. म्हणून पहा, हे सेल्फ एक वचनी आहे आणि हे सेल्फ अनेक वचनी आहे. आय, ही, शी, इट आणि वन हे एक वचनी होते म्हणून यांना फक्त सेल्फ प्रत्यय लागलेला आहे. यू हे दोन्ही वचनी आहे म्हणून त्याला एकदा सेल्फ आणि एकदा सेल्फ प्रत्यय लागलेला आहे. पहा, यूला सेल्फ लागला तर तू स्वतः असा अर्थ निघतो त्याचा, तू स्वतः. आणि युअर सेल्फ म्हणजे तुम्ही स्वतः असा अर्थ निघतो. तर एका वचनासाठी सेल्फ आणि अनेक वचनासाठी सेल्फ प्रत्यय लावलेला आहे. वी अनेक वचनी याला सेल्फ प्रत्यय लागेल, आवर सेल्फ. वी पासून आवर सेल्फ तयार होतो, वी म्हणजे आम्ही, आवर सेल्फ म्हणजे आम्ही स्वतः. त्याच्यानंतर दे म्हणजे ते, अनेक वचनी, मग देम सेल्फ म्हणजे ते स्वतः. तर एका वचनासाठी सेल्फ आणि अनेक वचनासाठी सेल्फ प्रत्यय लावून तो व्यक्ती स्वतः असा अर्थ तयार होत असतो.
मी स्वतः, तो स्वतः, ती स्वतः, तो ती ते स्वतः, वन सेल्फ म्हणजे एखादा व्यक्ती स्वतः, युअर सेल्फ म्हणजे तू स्वतः, युअर सेल्फ म्हणजे तुम्ही स्वतः, आवर सेल्फ म्हणजे आम्ही स्वतः, देम सेल्फ म्हणजे ते स्वतः. तर हे माय हे जे सेल्फ सेल्फ प्रत्यय असलेले सर्व नाम आहेत यांना तुम्ही रिफ्लेक्सिव्ह किंवा एम्फॅटिक म्हणू शकता. तर हे रिफ्लेक्सिव्ह म्हणजे काय? रिफ्लेक्सिव्ह म्हणजे आत्मवाचन, आणि एम्फॅटिक म्हणजे जोरदर्शक किंवा भरदर्शक सर्वनाम. आत्मवाचक सर्वनाम आणि जोरदर्शक सर्वनाम किंवा भरदर्शक सर्वनाम. तर मायसेल्फ हे रिफ्लेक्सिव्ह सुद्धा होईल, एम्पॅटिक सुद्धा होईल, म्हणजे दोन्ही कॅटेगरीमध्ये हे सगळे येतात. आपण यांच्याकडे पाहून हे सांगू शकत नाही की यांच्यामधले कोणते कोणते रिफ्लेक्सिव्ह आणि कोणते कोणते एम्पॅटिक आहेत. हे फक्त वाक्यात वापरल्यावर सांगू शकतो की वाक्यात वापरलेलं सेल्फ प्रत्यय असलेले जे सर्वनाम आहे ते रिफ्लेक्सिव्ह आहे का एम्पॅटिक आहे हे वाक्यात वापरल्यावर कळतं. म्हणून आपल्याला आधी रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन म्हणजे काय आणि एम्फॅटिक प्रोनाऊन म्हणजे काय ते कसे ओळखायचे हे पाहावं लागेल. ठीक आहे, तर आपण आता रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन, प्रथम रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊनची ओळख पाहू आणि नंतर एम्फॅटिक प्रोनाऊनची ओळख पाहू, त्यांचा स्टडी करू. प्रथम आपण रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन पाहूया. रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन म्हणजे आत्मवाचक सर्वनाम. तर हे वाक्यात आत्मवाचक म्हणजे रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन आहे का एम्फॅटिक प्रोनाऊन आहे. वाक्यात आपल्याला जर सेल्फ प्रत्यय असलेला शब्द दिसला तर या दोन्हीपैकी एक सर्वनाम त्या ठिकाणी असणारच. तर ते कसं ओळखायचं पहा, रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन केव्हा असतं? जर वाक्याचा कर्ता हा स्वतःवरच क्रिया करत असेल तर त्या वाक्यामध्ये जे सेल्फ किंवा सेल्फ प्रत्यय असलेले सर्वनाम असते ते रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन असते. पहा, व्याख्या किंवा नियम पुन्हा एकदा ऐका. जर वाक्याचा कर्ता स्वतःवरच क्रिया करत असेल तर त्या वाक्यातल्या सेल्फ किंवा सेल्फ प्रत्यय असलेल्या शब्दाला रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन असे म्हटले जाते किंवा त्याच्यामध्ये रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन असते. आणि जेव्हा हा कर्ता स्वतःवर क्रिया करतो तेव्हा ते रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन नक्कीच क्रियापदानंतर आलेले आपल्याला दिसते. कारण क्रियापदानंतर कर्म असते, ज्याच्यावर क्रिया झाली तो कर्म असतो. मग कर्ता स्वतःवरच क्रिया करायला म्हणजे तो स्वतःच कर्म आहे, म्हणजे क्रियापदाच्या नंतर रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन येत असते, हे लक्षात ठेवा. तर इथे वाक्यामध्ये स्व क्रियापद आहे. स्व म्हणजे पाहिले, पाहणारा कोण आहे? शी हा करता आहे. तिने पाहिले, शी स्व तिने पाहिले. हरसेल्फ म्हणजे स्वतःला, तिने तिला स्वतःला बघितले. इन द मिरर आरशामध्ये, आरशासमोर गेली आणि तिनं कोणाला पाहिलं? मग तिनं स्वतःला पाहिलं. म्हणजे क्रिया पाहण्याची कोणावर केली? तिनं आरशाला पाहिलं का स्वतःला पाहिलं? तर तिनं स्वतःला पाहिलं, म्हणजे पाहण्याची क्रिया तिने स्वतःवर केली. जर हा वाक्याचा कर्ता स्वतःवर क्रिया करत असेल तर त्या वाक्यातलं सेल्फ किंवा सेल्फ प्रत्यय असलेलं सर्वनाम जे आहे त्याला रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन म्हणतात. आणि हे तुम्हाला नेहमी क्रियापदाच्या नंतर आलेलं दिसेल. क्रियापदाच्या नंतर ऑब्जेक्टची जागा असते, त्या जागीच हे सेल्फ किंवा सेल्फ प्रत्यय असलेलं सर्वनाम येत असतं. तर रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊनची ही जागा तुम्ही लक्षात ठेवली पाहिजे. क्रियापदाच्या नंतर सेल्फ किंवा सेल्फ प्रत्यय असलेला शब्द हा रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन असतो. त्याच्यानंतर बघा, द फार्मर हॅज हँड, हॅज हँड हे क्रियापद आहे. द फार्मर हॅज हँड, हँग म्हणजे काय? फाशी देणे, फाशी घेणे असे अर्थ आहेत त्याच्यामध्ये. तर फार्मरनं फाशी दिली, कोणाला दिली? हिमसेल्फ, त्याला स्वतःला. म्हणजे आपण म्हणतो त्या शेतकऱ्यानं स्वतःला फाशी दिली, म्हणजे स्वतः फाशी घेतली इन द फील्ड, शेतामध्ये. म्हणजे हा शेतकरी क्रिया कोणावर करायला? फाशी देण्याची, स्वतःवर. मग क्रियापदानंतर हिमसेल्फ सेल्फ प्रत्यय असलेला शब्द आहे म्हणजे नक्कीच तो रिफ्लेक्सिव्ह प्रोनाऊन आहे, कारण कर्ता स्वतःवर क्रिया करायला लागलेला आहे.
जेव्हा वाक्याचा कर्ता स्वतःवर क्रिया करतो तेव्हा सेल्फ आणि सेल्फ प्रत्यय असलेले सर्वनाम हे क्रियापदाच्या नंतरच येत असतं आणि ते सर्वनाम रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउनच असतं हे लक्षात ठेवा. द फार्मर हॅज हँग हिमसेल्फ इन द फील्ड, त्या शेतकऱ्याने शेतामध्ये स्वतः फाशी घेतली, स्वतःला फाशी दिली, असा त्याचा अर्थ आहे. म्हणून क्रियापदानंतर येणार हे सेल्फ प्रत्यय असलेलं सर्वनाम हे रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन आहे, एक्झाम मध्ये हे ओळखायला येत असतं, अंडरलाईन केलेलं असतं हे सर्वनाम कोणतं आहे. मग आपल्याला कळलं पाहिजे की हे रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन आहे, एम्फॅटिक नाही. एम्फॅटिक विषयी आपण माहिती घेणार आहोत, पण कसं ओळखायचं ते, जर कर्ता स्वतःवर क्रिया करत असेल आणि ते सर्वनाम क्रियापदाच्या नंतर आलेलं असेल तर ते रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन असते. त्याच्यानंतर आय विल इम्प्रूव्ह माय सेल्फ, मी स्वतःला सुधारेल. आय विल इम्प्रूव्ह, कोणाला इम्प्रूव्ह करणार आहे, माय सेल्फ, मला स्वतःला इम्प्रूव्ह करणार आहे मी. म्हणजे मी क्रिया कोणावर करणार आहे सुधारण्याची, माझ्या स्वतःवर करणार आहे. मग हा करता ही इम्प्रूव्ह करण्याची ही जी क्रिया आहे ही स्वतःवर करणार आहे म्हटल्यावर या क्रियापदानंतर हे सेल्फ प्रत्यय असलेलं जे सर्वनाम आलेलं आहे ते कोणतं आहे, ते रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन आहे. क्रियापदानंतर येणारे आणि सेल्फ प्रत्यय असणारे सर्वनाम रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन असते. त्याच्यानंतरचं वाक्य पहा, यू शुड कंट्रोल युअर सेल्फ, किंवा इथे युअर सेल्फ सुद्धा घेतलेलं आहे. पहा, जेव्हा वाक्याचा करता यू असतो आपल्याला माहिती नाही की तो एक वचनी आहे का अनेक वचनी आहे. मग आपल्याला माहिती नाही तर आपण युअर सेल्फ किंवा युअर सेल्फ या दोन्हीपैकी काहीही वापरू शकतो, दोन्ही अर्थ होऊ शकतात त्याचे. आपण युअर सेल्फ म्हटलं तर वाक्याचा अर्थ काय होईल, पहा, यू शुड कंट्रोल युअर सेल्फ, तू स्वतःवर नियंत्रण ठेवायला पाहिजे. म्हणजे नियंत्रण ठेवण्याची क्रिया कोणावर करणार आहे, स्वतःवर. करता स्वतःवर क्रिया करायला, यू शुड कंट्रोल युअर सेल्फ. युअर सेल्फ वापरलं म्हणजे आपण यू हा करता एक वचनी गृहीत धरलेला आहे. तू स्वतःवर नियंत्रण ठेवायला पाहिजेस, स्वतःला कंट्रोल करायला पाहिजेस. आणि जर आपण युअर सेल्फ घेतलं तर या यूचा अर्थ अनेक वचनी घ्यावा लागेल. तुम्ही स्वतःला कंट्रोल करायला पाहिजे. तुम्ही एवढा मोबाईल वापरू नका, तुम्ही स्वतःला कंट्रोल करा. यू शुड कंट्रोल युअर सेल्फ, युअर सेल्फ अनेक वचनी. तर ही कंट्रोल करण्याची क्रिया कोणावर करायची आहे, स्वतःवर करायची आहे. म्हणून हे रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन आहे. जेव्हा यू एक वचनी असेल तेव्हा युअर सेल्फ वापरा, जेव्हा यू अनेक वचनी असेल तेव्हा युअर सेल्फ वापरा. तर हे रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन आहे, एक वचनी आणि युअर सेल्फ हे अनेक वचनी आहे. त्याच्यानंतर राम हा वाक्याचा करता आहे. हा वाक्याचा करता जेव्हा पुरुष असतो तेव्हा हिमसेल्फ वापरलेला असतं, स्त्री असते शी किंवा शिला वगैरे तर हरसेल्फ वापरली जाते. तर राम इंट्रोड्यूस्ड, इंट्रोड्यूस म्हणजे परिचय देणे. तर रामने परिचय दिला कोणाचा, त्याचा स्वतःचा, इन द मीटिंग, फर्स्ट इन द मीटिंग. मीटिंगमध्ये रामने प्रथम स्वतःचा परिचय दिला, स्वतःला इंट्रोड्यूस केलं. कोणाला इंट्रोड्यूस केलं, स्वतःला. म्हणजे क्रिया परिचय देण्याची ही स्वतःची केलेली आहे. म्हणून क्रियापदानंतर येणारं हे जे सर्वनाम आहे ते सेल्फ प्रत्यय असलेलं रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन आहे. तर वाक्यामध्ये क्रियापदाच्या नंतर हे रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन येत असते हे लक्षात ठेवा. या वाक्यामधला करता स्वतःवर क्रिया करतो आणि स्वतःवर क्रिया करताना ते सर्वनाम क्रियापदाच्या नंतरच आपल्याला वाक्यामध्ये दिसते. म्हणजे रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन वापरणे अतिशय सोपे आहे. रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउनच्या जागेवरून आपण त्याची म्हणजे ते ओळखू शकतो. सेल्फ प्रत्यय असलेला, सेल्फ प्रत्यय असलेला शब्द हा कोणता आहे, नेमका रिफ्लेक्सिव्ह आहे का एम्फॅटिक आहे, त्याची जागा पहा आणि मग ओळखा. ठीक आहे, अशा प्रकारे आपण हे रिफ्लेक्सिव्ह प्रोनाउन ओळखू शकतो.